दारूबंदी उठविण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू असतानाच चंद्रपूर शहराच्या वेशीवर दारूचा मोठा साठा स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी पकडला. पडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई काल मंगळवारला रात्री 11 वाजताच्या सुमाराला झाली. 6 वाहनातून तब्बल 1529 देशी दारूच्या पेट्या जप्त केल्या. 77,34,000 रुपये जप्त दारूची किंमत आहे. या प्रकरणात 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मागील 5 वर्षात दारू तस्करी आणि पोलीस कारवाई नित्याचीच झाली आहे. मात्र पहिल्यांदाच एखाद्या लोकप्रतिनिधीने रस्त्यावर उतरून दारू साठा जप्त केल्याची ही पहिलीच घटना आहे. नागपूरवरून मोठ्या प्रमाणात दारू चंद्रपूर जिल्ह्यात येत असल्याची माहिती आमदार जोरगेवार यांना मिळाली. दारू घेऊन येणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची योजना आखली. यासाठी 15 वाहनांचा ताफा तयार केला. मागील 3 दिवसांपासून हा ताफा दारू तस्करांच्या मागावर होता. दरम्यान काल मंगळवारला रात्री नागपूर मार्गे चंद्रपुरात मोठा दारू साठा येत असल्याची माहिती जोरगेवारांना मिळाली. दारू घेऊन येणाऱ्या मार्गावर आपली माणसं तैनात केली. ते स्वतः यात सामील झाले. संशयित वाहने चंद्रपूर जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश करताच खांबाडाजवळ जोरगेवार यांनी वाहने थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहनं थांबली नाही. जोरगेवार यांनी वाहनांचा पाठलाग सुरू केला. दारू तस्करांनी जोरगेवार यांच्या वाहनावर काचेच्या बाटल्या फेकल्या. त्याही परिस्थितीत पाठलाग सुरूच होता. याच दरम्यान जोरगेवार यांच्या ताफ्यातील काही वाहनं समोरून आली. ताडाळी ते पडोली दरम्यान या वाहनांची अडवणूक केली. यावेळी दारूची 4 वाहनं पकडली. काही अंतरावर जोरगेवार यांच्या ताफ्यातील 2 वाहनांनी अन्य 2 दारूंची वाहनं अडकविली. यावेळी दारूच्या वाहनाच्या सुरक्षेत असलेले पायलट वाहनही पकडण्यात आले. जोरगेवार यांनी पडोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कासार यांना माहिती दिली. कासार यांनी वाहन ताब्यात घेतले. पोलिसांनी एकूण 1,17,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सध्या 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दारू तस्करांनी वाहन पोलिसांच्या हाती लागल्यानंतर सुटकेसाठी नवी शकल लढविण्याचे या निमित्ताने समोर आले आहे. या वाहनांकडे दारू वाहतुकीचा परवाना असतो. दारू सुरू असलेल्या जिल्ह्यात दारू पोहोचविण्यासाठी हा परवाना असतो. मात्र प्रत्यक्षात ही वाहनं दारूबंदीच्या जिल्ह्यात पाठविली जातात. पोलिसांच्या हाती दारू घेऊन येणारी वाहनं लागली तर रस्ता चुकला असे सांगून सुटका केली जाते. या प्रकरणातील वाहनांकडे दारू वाहतुकीचा परवाना होता. बुट्टीबोरी वरोरा वणी या मार्गाने ही वाहनं जाणे अपेक्षित होते, परंतु ते चंद्रपूरच्या दिशेने आले आणि आमदारांच्या हाती लागले. अटकेतील वाहन चालकांनी आम्ही वाट चुकलो असेच बयान दिले असल्याची माहिती आहे. त्यामुळे मुद्देमालासह त्यांची सुटका सहज होईल असे कायदा क्षेत्रातील तज्ञांचे म्हणणे आहे. 6 गाड्या अवैध दारू घेऊन चंद्रपूरमध्ये येत होत्या. मला त्याची कुणकुण लागली आणि एक गाडी ओव्हरटेक करत माझ्या गाडीला ती पुढे जाऊ लागली. मला लक्षात आलं की या गाडीमध्ये निश्चितपणे दारू असली पाहिजे. मी त्या गाडीला थांबवलं आणि थांबवलं तर लक्षात आलं की एक नाही तर मागे 6-7 गाड्या 6 गाड्या मी पकडल्या. 7वी गाडी जी पायलट गाडी होती ती सुद्धा मागच्या गाडीला ॲक्सिडेंट करण्याचा ते प्रयत्न करत होती. वेगानं जात होती. 500 जी गाडी असते महिंद्रा कंपनीची ती अशा 6 गाड्यांमध्ये दारू असलेले अवैध दारू असलेली आणि एक गाडी जी पायलट गाडी होती. पुन्हा नंतर त्यांना जेव्हा हे केलं तर त्यांना लक्षात असं आलं की त्या 2 गाड्या पुन्हा यांच्या होत्या, परंतु त्या 2 गाड्या परत त्या वापस चालल्या गेल्या. म्हणजे 8-8 गाड्या या ठिकाणी एका वेळेस अवैध दारू येते म्हणजे काय आहे. हा सर, काल झालेल्या कारवाईमध्ये 1,15,89 देशी दारूचे बॉक्सेस जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे 7 वाहने जप्त करण्यात आलेले आहेत आणि 7 आरोपी देखील अटक करण्यात आलेले आहेत. सदर घटनेचा पोलीस स्टेशन पडोली येथे गुन्हा नोंद करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास PSI मावळीकर करत आहेत.